कणकवली मतदारसंघात राणे यांना उमेदवारी दिली तर शिवसेना त्यांचे काम करणार नाही अशी भूमिका शिवसेनेने आधीच जाहीर केली होती। आज नितेश राणेंचा पक्षात प्रवेश झाला, त्यांना उद्या भाजपचा एबी फॉर्म दिला जाणार आहे। त्यामुळे कणकवली मतदारसंघात एकही शिवसैनिक राणेंचं काम करणार नाही असे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी आज जाहीर केलं। तसेच सावंतवाडी मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या विरोधात राजन तेली यांनी बंड केला आहे। भाजपचे झेंडे आणि कार्यकर्ते घेऊन त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे। त्यांनी आपली उमेदवारी मागे घ्यावी, तसेच भाजपच्या वरिष्ठांनी तेलींना समज द्यावी अशी मागणी पडते यांनी केली। श्री पडते यांनी आज येथील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयात पत्रकार परिषद घेतली। यावेळी शिवसेना जिल्हा महिला संघटक नीलम सावंत पालव, नगरसेवक सुशांत नाईक, राजू राठोड, शैलेश भोगले, प्रथमेश सावंत, राजू शिटे, सचिन सावंत, मिलिंद साटम, मंगेश लोके आदी उपस्थित होते। बोला आज समजलं की नितेश राणे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि ते उद्या भाजपचा फॉर्म भरणार आहे। शिवसेनेने राणे कुटुंबातील कोणी जरी असेल तरी शिवसेना कुठल्याही प्रकारे शिवसेनेचे पदाधिकारी शिवसैनिक त्यांना मदत करणार नाही, कारण त्यांनी बाळासाहेबांना दुःख दिलं आणि बाळासाहेबांना त्रास दिला, त्यांना कुठल्याही परिस्थितीत शिवसेना मदत करणार नाही। कोणी जरी उमेदवार असेल राणे सोडून तर निश्चित जीव तोडून शिवसैनिक त्याचे काम करून निश्चित त्यांना निवडून आणतील। राणेंना उद्या उमेदवारी फायनल झाली तर शिवसेना आपला उमेदवार उभा करणार का? आज सावंतवाडी मतदारसंघात सुद्धा राजन तेलींनी पण फॉर्म भरलेला आहे। अजून आम्ही इथला फॉर्म भरलेला नाही, पण पक्षप्रमुखांचा जर आदेश आला तर निश्चित आम्ही या मतदारसंघात सुद्धा तो आम्हाला विचार पक्षामुळे आदेश देतात त्याप्रमाणे करावा लागेल।